हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आज मी आली आहे स्वराच्या स्कूलमध्ये. ॲक्च्युली हा जो व्हिडिओ आहे ना तो 26 जानेवारीचा आहे, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचा, रिपब्लिकन डे. तर माझ्याकडे हा बनवून असाच पडलेला होता. मी कधीचं म्हटले होते की मी शेअर करेल, बट तो मग मागे पडत गेला आणि शेअर झालाच नाही. चला तर आज म्हटलं की शेअर करून टाकू आणखी उशीर होण्यापेक्षा. सो ही आहे तिची स्कूल आणि मी सुद्धा यावेळेस गेले होते. मी नाही जात दरवेळेस. आणि दुसरी गोष्ट, नाही जात त्याचं कारण म्हणजे एक तर सकाळी उठून तयारी वगैरे करून ते जायचं आणि दुसरी गोष्ट तिचा परफॉर्मन्स आज आहे. मी एरवी तिला म्हणत होते म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी की घेत जा त्याच्यात पार्टिसिपेट करत जा, बट आत्ता सध्या ती 2 वर्षापासून ती पार्टिसिपेट करायला लागलेली आहे. आणि यावेळेस मग म्हटली मम्मी तू पण हवी आहे मला बघायला. मी कसं सॉन्ग वगैरे, ग्रुप सिंगिंग होती त्यांचं, काहीतरी वेलकम सॉन्ग वगैरे. सो ही त्यांची स्कूल आहे आणि त्यांचं सॉन्गसुद्धा सुरू झालेलं आहे. पण ती मिडलला उभी होती पण इतकं लांब होतं आणि मोठंच्या मोठं त्यांचं ग्राउंड आहे. सो मी खूप बॅकसाईडला होते, शिवाय तिच्या बॅकसाईडला ती उभी होती त्याच्यावर पूर्ण शॅडो येत होती, त्यामुळे ते काही रेकॉर्ड झालंच नाही. बट ठीक आहे, छानपैकी खूप दिवसांनी मी ही एक्सपिरियन्स केलं. म्हणजे शाळेमध्ये तर मी फुल ऑन, मला असं करिक्युलर ॲक्टिव्हिटी किंवा 15 ऑगस्ट, 26 जानेवारी किंवा गॅदरिंग्स असायचे, ॲन्युअल डेज वगैरे, त्याच्यात माझा सहभाग असायचा म्हणजे असायचा. तर त्या दिवसांची आठवण झाली, म्हटलं चला आपल्या पावलावर पाऊल ठेवून मुलगी सिंगिंगमध्ये तरी भाग घेतला आहे, नाही तर ती थोडीशी शाय आहे, असं स्टेज कॉन्फिडन्स जरा कमी आहे. बट आत्ता ती करायला लागली बऱ्यापैकी, छानपैकी. सो बरेचसे छान छान कार्यक्रम पण झाले त्यांचे. सो सकाळची खूप जास्त थंडी होती 26 जानेवारीला, बट मी गेले होते स्वेटर वगैरे घालून कुडकुडत, मुलीसाठी जावंच लागतं. सो असं आहे. सो एन्जॉय. अशा प्रकारे स्वराच्या स्कूलमध्ये काही सांस्कृतिक कार्यक्रमांसोबतच छानपैकी असा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. नंतर शेवटचं भाषण ब्रिगेडियर्सचं होतं. सो त्यांना मुख्य अतिथी म्हणून बोलवलं होतं, चीफ गेस्ट. सो आम्ही पण मग त्यांचं छानपैकी असं मार्गदर्शन ऐकून घेतलं. मुलांसाठी त्यांनी खूप छान छान मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मग काही नाही, आता चालले सगळे. सो आता आवर्त आलेलं आहे. दोन तासाचा हार्डली कार्यक्रम होता त्यांचा, बट थंडी फार होती. आता जरा ऊन आले म्हणून बरं वाटलं नंतर शेवटी. सो एवढं मोठं असं तिचं ग्राउंड आहे. आता बरेचसे लोक गेले पण, आणि त्यानंतर मग मॅडमची थोडीशी प्रॅक्टिस पण होती आणि जे काही सामान होतं म्युझिकचं तेही ठेवण्याची धावपळ इकडे तिकडे चालली होती.
सो असा काही असा 26 जानेवारी रिपब्लिक डे आम्ही म्हणजे तिच्या स्कूलमध्ये साजरा केलेला आहे. तो खूप दिवसाचा पेंडिंग ब्लॉग पडला होता, तो तुमच्याशी शेअर केला. आणि त्यानंतर रिच्युअल, जसं की घरी आल्यावर किंवा नेहमीच आम्ही प्रजासत्ताकचं जे टीव्हीवर लागतं ना दिल्लीचं परेड, सो ती लावतो म्हणजे लावतोच आणि पाहतोच. ते पाहायला खूप छान वाटतं, खूप अभिमान वाटतो आपल्या देशाचा, आपल्या संस्कृतीचा. सो बस ते पाहणार आहे. आणि आजचा छोटासाच ब्लॉग होता, तो मी इथेच एंड करते. उद्या एका आणखी छान आणि यूजफुल ब्लॉगसोबत मी येणार आहे. सो अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि बस स्टे ट्यून, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. बाय बाय, जय हिंद.